नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत ही दाटसर अशी अमृतसरी लस्सी कशी बनवायची ती अगदी 5 मिनिटाची रेसिपी आहे, पण खूप सुंदर आणि सुरेख अशी ही लस्सी तयार होते। जशी आपण दुकानातून विकत घेतो किंवा डेअरीमधून विकत घेतो तशी सेमच्या सेम लस्सी आपण घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो। तुम्ही बघू शकता लस्सीचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे। खूप छान अशी ही लस्सी तयार होते, मस्त आणि चवीला पण तितकीच अप्रतिम अशी सुंदर अशी या उन्हाळ्यामध्ये एकदम शरीराला थंडावा देणारी अशी ही लस्सी तुम्ही नक्की बनवा। तर या लस्सीसाठी बघा हे दही लागणार आहे। तर हे दही कसं बनवायचं याचा मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी वरती देईन आय बटनमध्ये। तर हे होममेड दही आहे, फ्रेश दही आहे। तर घट्टसर असं दही घ्यायचं, दह्यामध्ये जास्त पाणी वगैरे असता कामा नये। जेवढं तुमचं दही घट्ट असेल तेवढी लस्सी जी आहे ती छान अशी दाटसर होणार आहे आणि दही जे आहे ते फ्रेश घ्यायचं आहे। तर हे दही आहे, तर ते दही मी आता मिक्सरमध्ये काढून घेते। तुमच्याकडे अगदीच होममेड दही नसेल तर तुम्ही विकतचं दही इथं वापरलं तरी चालेल, पण जास्त आंबट असं दही इथं वापरू नका। तर सगळं दही जे आहे तर मी मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे। हे मी अर्धा लिटरचं दही केलेलं होतं, त्यामुळे हे जवळजवळ अर्धा किलो दही आहे। तर सगळं दही मी आता मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे। हे बघा एकदम सोपी आहे। अमृतसरी लस्सी तर फार फेमस आहे, पण बनवायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे। तर सगळं दही जे आहे ते मिक्सर जारमध्ये काढून घेतल्यानंतर मग मी याच्यामध्ये ही अर्धा कप पिठी साखर घातलेली आहे। मी साखरेच्या ऐवजी पिठी साखरचा वापर केला आहे, कारण ती पटकन मिक्स होईल या दह्यामध्ये, त्यामुळे अर्धा कप पिठी साखर हे प्रमाण बरोबर आहे। आणि मी इथं अर्धा कप दूध वापरलेलं आहे। तर दूध ऑप्शनल आहे, तुम्हाला एकदम दाटसर जर लस्सी हवी असेल तर दूध स्किप केलं तरी चालेल। आणि मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, जास्त फिरवायचं नाहीये, आपल्याला 2-3 वेळा त्याला मिक्सरला फेरे द्यायचे आहेत, फक्त साखर मिक्स झाली पाहिजे एवढंच। तर चला आता आपली ही अमृतसरी लस्सी मिक्सरला फिरवून तयार झालेली आहे। तर मी 2 काचेचे ग्लास घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये मी ही लस्सी जी आहे ती ओतलेली आहे। हे बघा, तुम्ही लस्सी फिरवताना याच्यामध्ये थोडी वेलची पूड पण घालू शकता। हे बघा एकदम दाटसर आणि मस्त अशी आपली लस्सी तयार झालेली आहे। जास्त फिरवायचं नाही आहे मिक्सरला, कारण दही आहे नाहीतर ते फाटेल वगैरे, म्हणून फक्त थोडंसंच फिरवून घ्यायचं आहे, ही काळजी घ्यायची आहे। आणि जे आपण दही वापरलेलं आहे ते एकदम गार वापरायचं आहे, एकदम चिल्ड, म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं दही, मस्त गार करून घ्यायचं आणि मग लस्सी करायला घ्यायची, म्हणजे जे आपली लस्सी आहे ती परफेक्ट तयार होते। तर आता हे दोन्ही ग्लास मी भरून घेतलेले आहेत आणि आता याच्यावर मी जी आपली दुधाची साय असते ती फेटून मी इथं वापरलेली आहे। हे बघा, जे आपलं रेग्युलर दूध आहे त्याची मी फ्रेश अशी साय घेतलेली आहे, खूप जुनी साय वगैरे घ्यायची नाहीये आणि ती चांगली फेटायची आणि वरती ह्या लस्सीवर घालायची, म्हणजे एकदम क्रीमी असं टेक्स्चर ह्या लस्सीला मिळतं। हे बघा, तर मस्त अशी आपली क्रीमी छान अशी ही लस्सी तयार होणार आहे। तर वरती ही अशी साय घालायची, छान अगदी साईचा मस्त असा जाड अगदी लेअर या लस्सीवर द्यायचा आणि मग तुम्हाला हवं तसं तुम्ही याला डेकोरेट करू शकता। मी इथं थोडेसे बदामचा क्रश आहे तो इथं वापरलेला आहे, तुम्हाला जे कुठलं ड्रायफ्रूट्स आवडतं ते वापरून तुम्ही ही लस्सी जी आहे ती डेकोरेट करू शकता। तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही आपली लस्सी तयार झालेली आहे। एकदम सोपी पद्धत आहे, कशी बनवायची मी व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे। त्यामुळे या उन्हाळ्यात अशी थंडगार अमृतसरी लस्सी नक्की बनवा आणि तुमचे उन्हाळ्याचा दाह आहे तो कमी करा। तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।